गुड मॉर्निंग फ्रेंड्स. लास्ट लेक्चर मध्ये आपण रिमार्क मधलं एक एक्झाम्पल घेतलं होतं जे की इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 अंडर रूट मध्ये साइन एक्स रूट मध्ये एन अपॉन अंडर रूट मध्ये साइन एक्स स्क्वेअर रूट मध्ये एन प्लस अंडर रूट मध्ये कॉस एक्स स्क्वेअर रूट मध्ये एन डीएक्स. बिल्कुल त्याच पद्धतीनं हे जे रिमार्क मधले 2 पासून तर 8 नंबर एक्झाम्पल पर्यंत आहे अगदी सेम म्हणजे सेम आहे, ज्याला शो दॅट एकच व्हॅल्यू आहे पाय बाय 4 पाय बाय 4 पाय बाय 4 पाय बाय 4. त्यामुळे मी थोडं हिंट सांगतो आणि करायचं आहे तुम्हालाच. उदाहरणार्थ एक्झाम्पल 2, शो दॅट इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 साइन रेस टू एन एक्स अपॉन साइन रेस टू एन एक्स प्लस कॉस रेस टू एन एक्स डीएक्स, याला शो करायचं आहे विच इज इक्वल टू पाय बाय 4. मित्रांनो, सगळ्यात पहिले लेट आय इज इक्वल टू सोल्यूशन मध्ये सोल्यूशन, लेट आय इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 साइन रेस टू एन एक्स अपॉन साइन रेस टू एन एक्स प्लस कॉस रेस टू एन एक्स डीएक्स हे लिहायचं. याला इक्वेशन नंबर 1 म्हणा. आणि या इक्वेशन नंबर 1 मध्ये प्रॉपर्टी 4 चा वापर करायचा जे की आपण लास्ट एक्झाम्पल मध्ये केलं होतं, म्हणजे साइन पाय बाय 2 मायनस एक्स टू द पॉवर एन साइन पाय बाय 2 मायनस एक्स टू द पॉवर एन प्लस कॉस पाय बाय 2 मायनस एक्स टू द पॉवर एन, त्याचं कन्वर्शन कॉस रेस टू एन एक्स न्यूमरेटरला होईल, डिनॉमिनेटरला साइन कॉस रेस टू एन एक्स प्लस साइन रेस टू एन एक्स, याला इक्वेशन नंबर तुम्ही 2 म्हणणार, दोघांची ऍडिशन करणार आणि आय ची व्हॅल्यू काढणार, म्हणजे सेम काहीही फरक नाही. अशा पद्धतीनं तुम्हाला आय ची व्हॅल्यू पाय बाय 4 मिळून जाईल. नेक्स्ट एक्झाम्पल 3, शो दॅट इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 अंडर रूट मध्ये कॉट एक्स इंटू डी एक्स अपॉन अंडर रूट मध्ये कॉट एक्स प्लस अंडर रूट मध्ये टॅन एक्स. मित्र हो, याला मात्र आपल्याला काय करावं लागेल की पहिले याचं रूपांतर सेम पद्धतीनं पाय बाय 2 मायनस एक्स त्याच पद्धतीनं जसं 2 मध्ये केलं, तर सोल्युशन लेट आय इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 अंडर रूट मध्ये कॉट एक्स डी एक्स अपॉन अंडर रूट मध्ये कॉट एक्स प्लस अंडर रूट मध्ये साइन एक्स हे लिहिल्याच्या नंतर विच इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 अंडर रूट मध्ये कॉट इन ब्रॅकेट पाय बाय 2 मायनस एक्स अपॉन अंडर रूट मध्ये कॉट इन ब्रॅकेट पाय बाय 2 मायनस एक्स प्लस अंडर रूट मध्ये टॅन ब्रॅकेट मध्ये पाय बाय 2 मायनस एक्स. परंतु अंडर रूट मध्ये कॉट इन ब्रॅकेट पाय बाय 2 मायनस एक्स विच इज इक्वल टू टॅन एक्स आणि अंडर रूट मध्ये पाय बाय 2 मायनस एक्स विच इज इक्वल टू कॉट एक्स. त्याच्यामुळे काय होईल, सेम पद्धतीनं तुम्हाला बदल काय मिळेल, इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 वर येईल अंडर रूट टॅन एक्स अपॉन खाली येईल अंडर रूट टॅन एक्स प्लस अंडर रूट कॉट एक्स, म्हणजे डिनॉमिनेटर याला इक्वेशन नंबर 2 म्हणा, डिनॉमिनेटर दोन्ही इक्वेशनचं सारखं, न्यूमरेटरची ॲडिशन, आणि अशा पद्धतीनं तुम्हाला इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 ची ॲडिशन केल्याबरोबर आय ची व्हॅल्यू पाय बाय 4 मिळून जाईल. हे झालं तुमचं एक्झाम्पल नंबर 3. एक्झाम्पल नंबर 4 मध्ये शो दॅट इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 टॅन रेस टू एन एक्स डी एक्स अपॉन 1 प्लस टॅन रेस टू एन एक्स विच इज इक्वल टू पाय बाय 4 आपल्याला प्रूव करायचं आहे. लेट आय इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 टॅन रेस टू एन एक्स अपॉन 1 प्लस टॅन रेस टू एन एक्स इंटू डी एक्स, याला इक्वेशन नंबर 1 म्हणू. या इक्वेशन 1 मध्ये इथे मात्र बदल तुम्हाला काय करायचा आहे, न्यूमरेटरला साइन एक्स रेस टू एन अपॉन कॉस एक्स रेस टू एन अपॉन 1 प्लस साइन एक्स रेस टू एन अपॉन कॉस एक्स रेस टू एन त्याला सोडवायचं. सोडवल्यानंतर कॅन्सल केल्यानंतर कॅल्क्युलेशन काय येईल, तुमचं दुसरं इक्वेशन नंबर, न्यूमरेटरला
इंटेग्रल 0 टू पाई बाय 2 साइन रेस टू एन एक्स अपॉन साइन रेस टू एन एक्स प्लस कॉस रेस टू एन एक्स डी एक्स। जर तुम्ही एक्जाम्पल दोन मध्ये बघितलं तर तीच टर्म मिळते, त्याच्यामुळे इक्वेशन 2 च्या नंतर व्हिच इज इक्वल टू डायरेक्ट पाय बाय 4 म्हणू शकता तुम्ही। आणि जर कॅल्क्युलेटच करायचं असेल तर सी द आन्सर ऑफ एक्झाम्पल 2। दुसऱ्या एक्झाम्पलचं आन्सर बघा आणि आणि तुम्हाला व्हॅल्यू मिळून जाईल पाय बाय 4। हे झालं आपलं एक्झाम्पल 14। त्याच्यानंतर पाचव्या एक्झाम्पल मध्ये शो दॅट इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 डी एक्स अपॉन 1 प्लस टॅन रेस टू एन एक्स व्हिच इज इक्वल टू पाय बाय 4 आपल्याला प्रूव्ह करायचं आहे। याला सुद्धा तुम्ही काय करता येईल, सोल्यूशन मध्ये सुरुवात लेट आय इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 डी एक्स अपॉन 1 प्लस टॅन रेस टू एन एक्स हे घेतलं, या डिनॉमिनेटरला टॅन रेस टू एन एक्स ला तुम्ही साइन रेस टू एन एक्स अपॉन कॉस रेस टू एन एक्स करा, त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, कॅल्क्युलेशन करा आणि तुम्हाला व्हॅल्यू मिळेल विच इज इक्वल टू 0 टू पाय बाय 2 कॉस रेस टू एन एक्स डी एक्स अपॉन साइन रेस टू एन एक्स प्लस कॉस रेस टू एन एक्स। याला इक्वेशन नंबर 2 म्हणा। आता प्रॉपर्टी 4 चा यूज करा, त्याच्यानंतर त्याला आलेल्या इक्वेशनला इक्वेशन 3 म्हणा आणि ॲडिंग इक्वेशन 2 अँड 3 आणि तुम्हाला रिझल्ट मिळेल आय इज इक्वल टू डेफिनेटली पाय बाय 4। अशा पद्धतीनं तुमचा हा पाचवा एक्झाम्पल सुद्धा कम्प्लीट तुम्हाला सहज करता येईल। एक्झाम्पल नंबर 6 शो दॅट इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 डी एक्स अपॉन 1 प्लस कॉट रेस टू एन एक्स विच इज इक्वल टू पाय बाय 4। बिलकुल पाचव्या एक्झाम्पल मध्ये जसं केलं तसं सहाव्या एक्झाम्पल मध्ये करा आणि तुम्हाला उत्तर मिळून जाईल। आता आपण आहोत एक्झाम्पल नंबर 7 वर। काय आहे सातवा एक्झाम्पल? सातवा एक्झाम्पल आहे शो दॅट इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 रूट मध्ये एन अंडर रूट मध्ये टॅन एक्स इंटू डी एक्स अपॉन रूट मध्ये एन अंडर रूट मध्ये टॅन एक्स प्लस रूट मध्ये एन अंडर रूट मध्ये कॉट एक्स आणि त्याला प्रूव्ह करायचं आहे विच इज इक्वल टू पाय बाय 4। पाय बाय 4 करायचं आहे प्रूव्ह आपल्याला त्याला। तर सोल्यूशन मध्ये लेट आय इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 टॅन एक्स ला पॉवर 1 बाय एन अपॉन टॅन एक्स ला पॉवर 1 बाय एन प्लस कॉट एक्स ला पॉवर 1 बाय एन इंटू डी एक्स। याला इक्वेशन नंबर 1 म्हणा। प्रॉपर्टी 4 चा वापर करा आणि इक्वेशन 2 तुम्हाला मिळते इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 कॉट रेस टू एक्स होल रेस टू 1 बाय एन डिवाइडेड बाय कॉट एक्स होल रेस टू 1 बाय एन प्लस टॅन एक्स होल रेस टू 1 बाय एन डी एक्स। दोघाचा डिनॉमिनेटर सारखा आहे, न्यूमरेटर मध्ये इक्वेशन 1 ला टॅन एक्स रेस टू 1 बाय एन आहे आणि इक्वेशन 2 ला कॉट एक्स रेस टू 1 बाय एन आहे। दोघांची न्यूमरेटरला ऍडिशन झाली, कॅन्सल झाले आणि अशा पद्धतीनं तुम्हाला आय इज इक्वल टू पाय बाय 4 सातव्या एक्झाम्पल मध्ये सुद्धा मिळून जाईल। नेक्स्ट आठवा एक्झाम्पल शो दॅट लास्ट एक्झाम्पल आहे इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 एन अंडर रूट मध्ये सेक एक्स म्हणजे एन हा स्क्वेअर रूट मध्ये एन अंडर रूट सेक एक्स डी एक्स अपॉन स्क्वेअर रूट मध्ये एन अंडर रूट सेक एक्स प्लस स्क्वेअर रूट मध्ये एन अंडर रूट कोसेक एक्स याला इक्वल टू पाय बाय 4 आपल्याला प्रूव्ह करायचं आहे। तर सोल्यूशन लेट आय इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 स्क्वेअर रूट मध्ये एन अंडर रूट मध्ये सेक एक्स डी एक्स स्क्वेअर रूट मध्ये एन अंडर रूट मध्ये सेक एक्स प्लस स्क्वेअर रूट मध्ये एन अंडर रूट मध्ये कोसेक एक्स याला इक्वेशन नंबर 1 म्हणू। यालाच आपल्याला अजून कसं लिहिता येईल हो, याला लिहिता येईल आपल्याला ब्रॅकेट मध्ये सेक एक्स त्याला पॉवर 1 म्हणजे विच इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 सेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन अपॉन सेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन प्लस कोसेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन। मग प्रॉपर्टी 4 वापरा आणि प्रॉपर्टी 4 वापरल्याच्या नंतर तुम्हाला इक्वेशन मिळेल इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 न्यूमरेटरला कोसेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन डिनॉमिनेटरला कोसेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन प्लस सेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन डी एक्स।
या दोघाही इक्वेशनची जर ॲडिशन केली तर तुम्हाला तुमचं जे रिझल्ट आहे आय इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 सेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन अपॉन सेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन प्लस कोसेक एक्स त्याला पॉवर 1 बाय एन इंटू डी एक्स विच इज इक्वल टू पाय बाय 4. नेक्स्ट एक्साम्पल टू ऑन पेज नंबर 83 शो दैट इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 साइन स्क्वेर एक्स डी एक्स अपॉन साइन एक्स प्लस कॉस एक्स विच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 लॉग ऑफ अंडर रूट 2 प्लस 1 हे आपल्याला शो करायचं आहे. बिल्कुल प्रोसेस सारखी आहे, याच्या आधीचे एक्झाम्पल्स केल्यासारखी, काहीही फरक नाही आहे. सो सोल्युशन, लेट आय इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 साइन स्क्वेअर एक्स अपॉन साइन एक्स प्लस कॉस एक्स इंटू डी एक्स, याला इक्वेशन नंबर 1 म्हणा. विच इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 साइन स्क्वेअर इन ब्रॅकेट पाय बाय 2 मायनस एक्स इंटू डी एक्स अपॉन साइन इन ब्रॅकेट पाय बाय 2 मायनस एक्स प्लस कॉस इन ब्रॅकेट पाय बाय 2 मायनस एक्स बाय प्रॉपर्टी 4. काय आहे प्रॉपर्टी 4? इंटेग्रल 0 टू ए एफ ऑफ एक्स डी एक्स विच इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू ए एफ ऑफ ए मायनस एक्स डी एक्स विच इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 कॉस स्क्वेअर एक्स डी एक्स अपॉन कॉस एक्स प्लस साइन एक्स. मित्र हो, साइन 90 माइनस थीटा विच इज इक्वल टू कॉस थीटा आणि कॉस 90 माइनस थीटा विच इज इक्वल टू साइन थीटा, याला इक्वेशन नंबर 2 म्हणा. आता इक्वेशन 1 आणि 2 ची ऍडिशन करा. डिनॉमिनेटरच्या दोन्ही इक्वेशनला सारखा आहे, न्यूमरेटरची ऍडिशन करा. इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 डी एक्स कॉमन काढा आणि लेफ्ट हँड साईडला सुद्धा सेम आहे, आय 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 प्लस 2 आय. ऍडिंग इक्वेशन 1 अँड 2 कॉमा वी गेट हेन्स 2 आय विच इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 साइन स्क्वेअर एक्स प्लस कॉस स्क्वेअर एक्स अपॉन साइन एक्स प्लस कॉस एक्स इंटू डी एक्स. परंतु साइन स्क्वेअर एक्स प्लस कॉस स्क्वेअर एक्स तुम्हाला माहित आहे, इट इज 1. सो विच इज इक्वल टू इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 डी एक्स अपॉन साइन एक्स प्लस कॉस एक्स. आता याला सॉल्व करण्यासाठी इथे एक नवीन आपण ऍडजस्टमेंट कशी केलेली आहे बघा. 1 अपॉन अंडर रूट 2 ने मल्टीप्लाय केलं आणि 1 अपॉन अंडर रूट 2 ने डिवाइड केलं. हा झाला 1 अपॉन अंडर रूट 2 मल्टीप्लायचा आणि डिवाइडचा 1 अपॉन अंडर रूट 2 हे इथे लिहिलेलं आहे दोन्हीला. म्हणून विच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 डी एक्स अपॉन 1 अपॉन अंडर रूट 2 साइन एक्स प्लस 1 अपॉन अंडर रूट 2 कॉस एक्स विच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 डी एक्स अपॉन कॉस एक्स. 1 अपॉन अंडर रूट 2 ला मी कॉस पाय बाय 4 लिहू शकतो कारण की कॉस पाय बाय 4 म्हणजे 1 अपॉन अंडर रूट 2, 45 व्हॅल्यू कॉस 45 डिग्रीची व्हॅल्यू प्लस साइन एक्स इंटू साइन पाय बाय 2 मी लिहू शकतो. आणि मित्र हो, असं लिहिल्यामुळे काय झालं तर कॉस ए मायनस बीचा फॉर्म्युला तयार झाला. सो विच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 डी एक्स अपॉन कॉस एक्स मायनस पाय बाय 4. या 1 अपॉन कॉस एक्स मायनस पाय बाय 4 ला आपण सेक इन ब्रॅकेट एक्स मायनस पाय बाय 4 लिहू शकतो. सो विच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 इंटेग्रल 0 टू पाय बाय 2 सेक एक्स मायनस पाय बाय 4 इंटू डी एक्स. मग याचं इंटिग्रेशन विच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 इन ब्रॅकेट लॉग ऑफ इन ब्रॅकेट सेक एक्स मायनस पाय बाय 2 प्लस टॅन इन ब्रॅकेट एक्स मायनस पाय बाय 2 ब्रॅकेट कम्प्लीट पुन्हा ब्रॅकेट कम्प्लीट लिमिट्स फ्रॉम 0 टू पाय बाय 2. आता अप्पर लिमिट ठेवू विच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 इन ब्रॅकेट लॉग ऑफ सेक इन ब्रॅकेट पाय बाय 2 मायनस पाय बाय 4 प्लस टॅन इन ब्रॅकेट पाय बाय 2 मायनस पाय बाय 4 मायनस लोअर लिमिट 0 ठेवू लॉग ऑफ सेक इन ब्रॅकेट मायनस पाय बाय 4 प्लस टॅन इन ब्रॅकेट मायनस पाय बाय 4. याचं जर कॅल्क्युलेशन केलं, चार लसावी जर काढली तर पाय बाय 4 येते. म्हणून विच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 इन ब्रॅकेट लॉग ऑफ इन ब्रॅकेट सेक पाय बाय 4 प्लस टॅन पाय बाय 4 मायनस लॉग ऑफ सेक ऑफ मायनस थीटा इज सेक थीटा म्हणून ब्रॅकेटमध्ये सेक पाय बाय 4 मायनस टॅन पाय बाय 4 बिकॉज टॅन ऑफ मायनस थीटा इज मायनस टॅन थीटा.
So which is equal to 1 by under root 2 in bracket log of in bracket sec 45 म्हणजे अंडर रूट 2 प्लस tan 45 म्हणजे 1 सो लॉग इन ब्रैकेट अंडर रूट 2 प्लस 1 माइनस लॉग इन ब्रैकेट अंडर रूट 2 माइनस 1 व्हिच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 लॉग ऑफ अंडर रूट 2 प्लस 1 अपॉन अंडर रूट 2 माइनस 1 विद द हेल्प ऑफ इंडाइसेस रूल. व्हाट इज इंडाइसेस रूल? लॉग ए माइनस लॉग बी व्हिच इज इक्वल टू लॉग ए अपॉन बी. आता रैशनलाइजेशन करा अंडर रूट 2 प्लस 1 ने मल्टीप्लाई आणि डिवाइड. सो व्हिच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 लॉग ऑफ इन ब्रैकेट अंडर रूट 2 प्लस 1 इनटू अंडर रूट 2 प्लस 1 अपॉन अंडर रूट 2 माइनस 1 इनटू अंडर रूट 2 प्लस 1. सो व्हिच इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 2 लॉग ऑफ न्यूमरेटर होईल अंडर रूट 2 प्लस 1 चा वर्ग आणि डिनोमिनेटर काय आहे a माइनस b a प्लस b a चा वर्ग माइनस बी चा वर्ग म्हणजे 2 अंडर रूट 2 चा वर्ग माइनस 1 चा वर्ग. अंडर रूट 2 चा वर्ग म्हणजे 2 माइनस 1 चा वर्ग म्हणजे माइनस 1 म्हणजे माइनस 1 चा वर्ग म्हणजे 1 म्हणजे 2 माइनस 1 म्हणजे 1. लिहिलं तरी चालते नाही लिहिलं तरी चालते. मग हा जो 2 आहे स्क्वेअरचा तो आला इकडे व्हिच इज इक्वल टू 2 अपॉन अंडर रूट 2 लॉग ऑफ अंडर रूट 2 प्लस 1 म्हणजे 2i इज इक्वल टू 2 अपॉन अंडर रूट 2 लॉग इन ब्रैकेट अंडर रूट 2 प्लस 1. राइट हैंड साइड लेफ्ट हैंड साइड चे 2 2 विल बी कैंसल आणि हेंस i इज इक्वल टू इंटीग्रल 0 टू पाई बाय 2 sin स्क्वेअर x dx अपॉन sin x प्लस cos x व्हिच इज इक्वल टू 1 बाय अंडर रूट 2 लॉग ऑफ अंडर रूट 2 प्लस 1 जे की आपल्याला प्रूव करायचं होतं. मित्र हो आज आपण या लेक्चर साठी इथेच थांबणार आहे. धन्यवाद.